उमलत होतं. हास्याच्या त्या छोट्या थेंबात संपूर्ण जग दडलेलं होतं. अंधाराच्या नजरा दबा धरून तिलाच पाहत होत्या. अंधाराच्या नजरा दबा धरून तिलाच पाहत होत्या. निर्दोष तिच्या निरागसतेवर वेड्या सावल्या उमटत होत्या. कळीला फक्त फुलायचं होतं. कळीला फक्त फुलायचं होतं, खेळायचं होतं, धावायचं होतं. मनाच्या छोट्या स्वप्नांना आयुष्य नवं द्यायचं होतं. पण नियतीच्या वादळाने तिचाच श्वास घेतला. नियतीच्या वादळाने तिचाच श्वास घेतला. हास्याचा तो छोटा सूर्य अंधारातच हरवून गेला. का थांबवले तिचे श्वास? चूक तिची नेमकी काय? का थांबवले तिचे श्वास? चूक तिची नेमकी काय? निर्दोषतेची केली हत्या, शिक्षा आता या गुन्ह्याची काय? आईच्या कुशीत नसून मातीच्या मिठीत ती झोपली. आईच्या कुशीत नसून मातीच्या मिठीत ती झोपली. खेळण्याऐवजी हातात निव्वळ निर्दय शांतता बसली. आज देवही बोलू शकत नाही तिच्या आक्रंदनामुळे. आज देवही बोलू शकत नाही तिच्या आक्रंदनामुळे. आणि माणुसकीनेही जणू हात टेकले अशा नराधमांमुळे. आवाज तिचा बंद झाला पण अश्रू अजून बोलतात. आवाज तिचा बंद झाला पण अश्रू अजून बोलतात. न्यायाच्या मशाली घेऊन नजरेत ज्वाला पेटतात. जगात पुन्हा न होऊ दे अशी एकही रात्र कळी. जगात पुन्हा न होऊ दे अशी एकही रात्र कळी. तिच्या नावाने घेऊ शपथ, उभारू धैर्याची भिंत भरी. जिथे जिथे कळी रडली तिथे तिथे जग जागेल. जिथे जिथे कळी रडली तिथे तिथे जग जागेल. आसवे नव्हे तर न्यायाच्या शब्दांनी नवभविष्य रचेल, नवभविष्य रचेल.